आज आपण भिगवण चिलापी मच्छी बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो मच्छी, मिरची पावडर, धना पावडर, हळद पावडर, मीठ, लसूण, अद्रक आणि फिश फ्राय मसाला। आता आपण अद्रक लसणाची पेस्ट ह्या मिरची पावडर मध्ये टाकणार आहोत। यानंतर आपण धना पावडर याच्यातच टाकणार आहोत। हळद पावडर पण यातच टाकणार। आता आपण मीठ टाकत आहोत। आता आपण फिश फ्राय मसाला टाकणार आहे। नंतर आपण हे एकजीव करून घेणार आहोत। ह्या मसाल्यामध्ये आपण पाण्याऐवजी तेल टाकणार आहोत थोडं। तर आपलं तेल टाकून झालेलं आहे। या मसाल्यात तेल टाकलं तर फ्राय करताना तेल कमी लागतं आणि मासे पण कडक बनतात। तयार झाला आपला मसाला। आता आपण सर्व माशांना मसाला लावणार आहोत। आता आपले मासे मसाला लावून झालेले आहेत। अर्धा तास आता आपण फ्रीज मध्ये ठेवणार आहोत मासे। अर्धा तास झालेला आहे। आता आपण मासे फ्रीज मधून बाहेर काढून घेऊया। आता आपण पॅन घेतलेला आहे आणि गॅसवर गरम होण्यासाठी ठेवला आहे। फ्राय करण्यासाठी तेल टाकणार आहोत। आता तेल चांगलं तापून देऊया। आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे। आता आपण एक एक पीस त्याच्यात टाकणार आहोत। काही वेळ त्यांना आपण मंद गॅसवरच ठेवू, कारण मग चांगले कडक बनतात। आता आपण मासे पलटी करून घेणार आहोत। ही झाली आपली फिश फ्राय डिश तयार।